कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवेल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवेल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज. वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. माननीय मुख्याधिकारी विशाल खत्री साहेब यांच्या सूचनेनुसार कणकवली शहरातील हायवेच्या फुटपाथवरील लावण्यात आलेले बोर्ड काढण्यासाठी मोहीम सुरू केलेली आहे. त्यामुळे फुटपाथवर असलेल्या बोर्डामुळे अपघात होण्याची दाट शक्यता असते. काही लोकांनी माननीय मुख्याधिकारी यांच्याकडे तक्रार केल्याने सदरची कारवाई करणे सूचना कर्मचाऱ्यांना देण्यात आले. त्याप्रमाणे आतापर्यंत 27 जणांवर कारवाई केलेली आहे. जवळ सुमारे 5,500 रक्कम जमा झालेली आहे. पुढील कारवाई चालू आहे. अनधिकृत बॅनर काढण्याचंही काम प्रगतीपथावर आहे आणि बऱ्यापैकी काढून झालेले आहेत. 90% वर काढून झालेले आहेत. हा अरुंद आहे, गेट अरुंद आहे, रस्ता हा अरुंद आहे. ही पण कापीच्या व्यापाऱ्यांनी काबीज केले तर त्यांना रस्त्यावर उतरल्याने ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढेल. रस्त्यावर जर याचे व्यापारी आपापलं काबीज करतात, फुटपाथ गटाराची लाईन पण ती करू नये. तो तरी मार्ग मोकळा राहावा. सीओ साहेब विशाल खत्री साहेब यांच्या सूचनेनुसार रस्त्याच्या बाजूला असलेले रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेले अतिक्रमण तसेच हे बोर्ड म्हणजे उदाहरणार्थ दुकानाचे बोर्ड हे काढण्यासाठी सांगितले होते. त्यानंतर दुकानदारांनी हे बोर्ड न काढल्यामुळे 24 जणांवर आम्ही कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढे त्यांनी लावू नये अशी सूचना त्यांना देण्यात आलेली आहे आणि सध्या कारवाई सुरू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.